नमस्ते सर्वांना. तर व्हिडिओ रिलीज करून सर्वांना गुड न्यूज. जे तुम्ही टायटल वाचलं आहेत तर व्हिडिओ आयदर ते डिलीट केलेले आहेत, मला तर वाटतं डिलीट केलेले आहेत, आणि आयदर ते व्हिडिओ डिलीट झालेले आहेत. डिलीट झाले असते तर पूर्ण डिलीट झाले असते तर यूट्यूबने केलं असतं. तर ज्यांनी क्रिएट केले होते त्यांनीच व्हिडिओ डिलीट केले. एक बोलूनच चांगला सोल्युशन निघाला, तर त्याच्यात आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. सो आता त्यांना थँक्यू म्हणू का, ज्यांनी डिलीट केलं त्यांनी, तर त्यांना पण थँक्यू. आणि सर्वात म्हणजे बोलतात ना, बोलूनच जर आपण हे करू शकतो तर. आणि ह्यापुढेही प्लीज तुम्ही असे काय व्हिडिओज बनवू नका. हा व्हिडिओ त्यांना थँक्यू म्हणण्यासाठी नाही, तर आपल्या सर्व 1 लाख म्हणजे जे डेली व्ह्यूवर्स आहे, 5 लाख सबस्क्रायबर्स आहे, त्यांना थँक्यू म्हणायला. की बघा 2 तासात त्यांनी आपल्याला जे पाहिजे होतं, जे एकदम सोप्या पद्धतीने आपण एक्सपेक्ट करत होतं तेच झालं. चांगलं बोलून आपण विचार घेतले मनात. हां बघा, आम्ही पण भांडलो नाही, की आम्ही पण काय विरुद्ध बोललो नाही, आणि त्यांनीही एकदम समजूतपणाने सर्व डिलीट केलं. ते आम्हाला खूप छान वाटलं. तर तुम्हा सर्वांना खूप मोठा थँक्यू की तुम्ही म्हणजे परत एक बोललात ना की चांगलं केलं तर आपलं चांगलंच होतं. आणि आपल्याला माणसं, आपल्या एवढ्या सर्व फॅमिलीचा सपोर्ट असल्यावरती तुम्हाला तर वाटतं जे मी प्रोसिजर सांगितली असेल, 3 डॉटवर क्लिक करा, रिपोर्ट करा, आय गेस ते खूप जणांनी केलं असेल, त्यांना नोटिफिकेशन्स गेले असतील, आयदर त्यांनी व्हिडिओ बघितला असेल. जे काही झालं ते चांगलं झालं. त्यांनी आपले सर्व व्हिडिओ डिलीट केलेले आहेत. बाकीचे माहीत नाही तर व्हिडिओचं काय, पण आपल्याला जे प्रॉब्लेम होतं ते सॉर्ट आऊट झालेलं आहे. आणि फ्युचरमध्येही ते असं नाही करणार, ते मला गॅरंटी आहे, कारण व्यवस्थित सर्व झालेलं. तर त्यासाठी तुम्हा सर्वांना खूप मोठा थँक्यू. बघा, कोणी पण कोणाच्या चॅनलवर वाईट कमेंट करू नका. हां, जर मेहनत करतात. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, खूप कष्ट करायला लागतात. एक प्रोग्रेसिव्ह कमेंट देणं ना ॲक्सेप्ट केलं जाईल, पण अनवॉन्टेड ॲझम्पशन करून कमेंट करणं ना, जे व्हिडिओला प्रॉब्लेम होतो ना तसे कमेंट करणाऱ्यांनाही प्रॉब्लेम होतो, त्यांच्याही प्रॉब्लेम होतो. पण कमेंट पण आपण सेन्सिबली केलं पाहिजे. तर सर्वात मोठा थँक्यू तुम्हा सर्वांना की बघा 2 तासातच आपल्याला पूर्ण त्यांनी म्हणजे आपल्याला आपलं जे प्रॉब्लेम होतो त्याचं सॉल्युशन आलेलं आहे. आणि खूप छान वाटलं. जे दुसरे क्रिएटर होते जे आपल्याबद्दल असे बोलत होते त्यांना एक सांगायचं की तुम्ही व्हिडिओ डिलीट केलातच, पण जे आता परत मी जे चेक केलं ते शॉर्ट्स व्हिडिओ असतील ना, म्हणजे जे काय दुसरे व्हिडिओज आहेत ना ते पण तुम्ही डिलीट करा जे आमच्याबद्दल बनवलेले आहेत. आणि जे सेकंड क्रिएटर आहेत ज्यांनी पण व्हिडिओ बनवले आहेत त्यांनी पण तुम्ही चांगल्या प्रकारे डिलीट केलं तर चांगलंच होईल. उगाच कंप्लेंटमध्ये आपल्याला पडायचं नाही आहे. फर्स्ट क्रिएटर होते त्यांनी सर्व डिलीट केलेले आहेत शॉर्ट्स व्हिडिओ सोडून, कारण तुम्ही विसरलात का शॉर्ट्स पण तुम्ही अपलोड केलेले ते आम्ही चेक केले. व्हिडिओ तर बनवलेले पण डिलीट केलं. शॉर्ट्स व्हिडिओ तुम्ही ठेवले आहेत तेही तुम्ही डिलीट करा, कारण तेही आमचे अब्युसिव्ह आणि बोलतात ना वाईटबद्दलच आहे. आणि जे दुसरे चॅनल क्रिएटर आहे त्यांनीही असंच डिलीट केलं तर आम्हाला चांगलं वाटेल, म्हणजे आपण पुढे काय कंप्लेंट करणार. मम्मी आता बघा इकडे आत्ता जेवायला बसली आहे. हां, तर जेवूया. तुम्ही सुद्धा सर्वांनी जेवला असेल. हां, तुम्ही सुद्धा जेवायला आहे, जेवला असेल. मी तर जेवलो बाबा, आणि खूप छान वाटलं. आणि खूप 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 मोठा थँक्यू. आता काय बोलू, खूप मस्त वाटतं आणि छान वाटतंय. हां, आणि कमेंट म्हणजे व्हॉट्सअपवरती पण खूप सर्व असे पोलीस फ्रेंड झाले माझे, लॉयर फ्रेंड झाले माझे. म्हणजे ऑब्व्हियसली खूप जण असे सपोर्ट करतात आहे की क्राईम डिपार्टमेंटला. आणि मी तुम्हाला खरं सांगतो, मी क्राईम डिपार्टमेंट ते सायबर क्राईम डिपार्टमेंटला मी कंप्लेंट केलीच असती, कारण खूप डोक्याच्या वरती गेलं होतं. आणि परत एकदा मोठा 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 थँक्यू. बाय बाय. दिलू गेली बघ आमची पाठवून. बाय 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 बाय. जेवायला या. हां.